आता बघा आपल्याकडे गेस्ट आले आहेत. आता मी त्यांच्याकडून रिव्ह्यू घेणार आहे. सर्वात त्यांना विचारणार की हे कुठून कुठून आले ते विचारेल बरोबर. आणि आता नाईटला आपण रिव्ह्यू का घेतो आहे कारण सकाळी दिसणार नाहीत, कारण अर्ली मॉर्निंग चेकआउट करतील ना. तर तुम्ही कुठून आलात सर्वप्रथम? आम्ही गोव्यावरून आलो. तुम्ही गोव्यावरून आलात. आणि तुम्ही कुठून आलात? हां, आता काल एक दिवसाचं चेकआउट होतं बघा, ते मुंबईवरून आले. तर मी काल तुला एक्सप्लेनेशन काय दिलं, जर आपण इथे राहतोय तर मुंबईवरून पण येतात आहे, नाशिकवरून पण येतात आहेत आणि गोव्यावरून पण येतात आहेत. तिन्ही साईडून आलेत. त्यांचं तर रिव्ह्यू नाही घेऊ शकलो कारण ते पटकन गेलेत. आता तुम्हाला इकडे येऊन कसं वाटलं दोघांना? खूप छान खूप छान खूप छान. फूड तर अतिउत्तम. I speak in English. हां. I just like Omkar, his mother, his wife. Very, very good, very loving. Food was awesome and we enjoyed the stay, and I would like other viewers also who are watching to please come to this homestay. It's like home. You won't miss your home after coming to Shubhangini K's homestay. तुम्ही तुमच्या घराला विसरणार नाहीत म्हणजे ह्या होमस्टेला आलात तर. आणि सर्व काही छान होतं आणि व्यवस्थित होतं. जेवण पण एकदम छान होतं, पण आम्हाला स्पेशली जास्त आपला नेचर आवडला असं ते म्हणाले सर्व. आणि तुम्हाला कसं वाटलं इथे? आम्हाला पण खूप छान वाटलं. पण आईकडे आल्यासारखं वाटलं, एकदम छान वाटलं. खूप सुंदर वाटतं, खूप छान. म्हणजे जेवण आईचं, घर आईचं. आणि काजल खूप छान लोक आहेत, त्यांचं घर पण खूप छान आहे, मस्त. जेवण पण अतिउत्तम, क्लीनलेस छान, सगळं छान. म्हणजे सर्व्हिस खूप छान आहे. ओके, तर जेवण झालं ते झालं. आणि तुम्हाला नाशिकवरून यायला किती वेळ लागला इकडे? आम्हाला 12 तास लागले. 12 तास. तुम्ही तुमची गाडी घेऊन आलात? हां, ड्रायव्हर घेऊन आला आणि ड्रायव्हरला पण आपण सोय केली खाली? ड्रायव्हरची पण उत्तम सोय केली. ओके. आणि तुम्ही गोव्यावरून यायला किती टाईम लागला? कुठून आलात गोव्यावरून आपण? आम्ही नॉर्थ गोव्यावरून आलो. नॉर्थ गोव्यावरून मापसा. त्याला इथे यायला किती वेळ लागलं? अप्रॉक्सिमेटली 4.5 hours, 4.5 तास. हां, मी हे का विचारलं कारण हेच ज्यांना डाऊट असेल की इकडे किती वेळ लागतं त्यासाठी. आणि तू काय काय जेवण बनवलं काजल, म्हणजे आपल्या सर्वांसाठी काय काय मेन्यू काय काय होता? आजचा मेन्यू सांग फक्त. मग आज व्हेज थाली पण होती आणि पापलेट थाली पण होती. व्हेज थाली पण होती आणि पापलेट थाली पण होती. आणि व्हेज थालीमध्ये पण पापलेट होता. आणि फिश थालीमध्ये फिश थाली तर होतीच. तर मग नंतर मग कोलंबी फ्राय आली, बोंबील फ्राय आली, मग सुरमई पण त्यांनी खाल्ली. सर्वच खाल्लं त्यांनी. सर्व ट्राय केलं, सर्व बेस्ट होतं, सर्व सुंदर होतं. हां, आता इथे सबस्क्रायबर कोण आहेत आपले? तुम्ही ह्यांना घेऊन आलात. मी यांना घेऊन हे काय म्हणाले होते तुम्हाला इकडे यायच्या अगोदर? ते मला परेशान केलं. माझं लँडमार्क तर बुकिंग त्यांनी कॅन्सल केलं. हां, ते लँडमार्कला, हॉटेल लँडमार्कला त्यांनी बुकिंग करणार होते. मी म्हटलं नाही, होमस्टेला, शुभांगी होमस्टेला जायचंय, तिथे आमचं स्टे होणार आहे. हां, ते खूप इन्सिस्ट करून मला आल्याला ते सांगत होते हे की मला खूप इन्सिस्ट केलं इथेच बुकिंग करायला. आणि हे रत्नागिरीचे जास्त टूर हे करतात कारण त्यांचा बिझनेस आहे इथे. पण बुकिंग ह्यांनी केली तर त्या बाकीच्यांना डाऊट काढा तुम्ही कशी ते बुकिंग केली, तुम्हाला काय माहिती, म्हणजे कसं माहिती पडलं का? बरोबर ना? कंपनीचा स्टाफ पण आश्चर्यचकित झालं. म्हणे तुझ्या मिसेसनी रत्नागिरीला बुकिंग केली. तरी जात नाही रत्नागिरीला, त्यांनी बुकिंग केली. तिला नाशिकच्या बाहेरचं काही माहिती नाही, तिने कसं काय बुकिंग केली. तर म्हटलं हे सगळी यूट्यूबची कमाल आहे. हां, यूट्यूबवर बघून आणि आपलं जेवढा इम्पॅक्ट आपल्याला वाटतं ना, जेव्हा व्यवस्थित पडतं आहे सर्वांना. सर्व काय आपण जे दाखवतो ते व्यवस्थित सर्व माहिती आहे सर्व. हां, आणि तुम्हाला खूप जास्त एक्साइटमेंट झाली होती ना इकडे हे यायची मेसेजवरून पण? The biggest motivation that whenever I put on Shubhangini K's videos, and when Omkar comes online, my husband from wherever he'll be, he comes into the room and says, "Oh my, I want that boy, I want to hear him." And he's the person who actually did all the arrangements to come to Shubhangini K's homestay. I'm not the subscriber, but he's in love with this place more and Ratnagiri. आणि त्यांना सर्वात जास्त काय आवडतं? थालीज बघणं. Yes, and thali. मेनली इट वॉज ड्यू टू द म्हणजे फॅक्ट दॅट तुम्ही The तुमचं explanation. प्रेझेंटेशन आणि तुमचं व्हरायटी ऑफ फिश आणि व्हरायटी ऑफ फूड इन द प्लेट, दॅट वॉज मोर इंटरेस्टिंग अँड एक्साइटिंग. आणि ॲज अ होस्ट यू ऑल आर व्हेरी फ्रेंडली. तुम्ही फार फ्रेंडली फॅमिली आहात आणि चांगले होस्ट आहात, सुपर होस्ट. आणि यांच्याकडून आपल्याला अजून एक माहिती पडलं की मी नेहमी विचारतो ना, रोज थाली दाखवून तुम्हाला कंटाळता येत नाही ना? पण त्यांचं उत्तर ह्यांनी दिलं की आम्ही तेच बघायला जास्त आवडतं आम्हाला, की थालीमध्ये काय आज वाढलं जातं आहे, आज कोणती भाजी आहे, आज काय सर्व केलं. आणि एक्झॅक्टली, कारण का तुमच्या थाळीमध्ये फार व्हरायटी असते आणि रोज बघून पण त्याचा कंटाळा अजिबात येत नाही. हां, आज तुम्हाला खाऊन छान वाटलं इथे? हो, चांगलं जेवण. एक्झॅक्टली. आणि
पण तुम्ही आज फिरायला गेलेला तिकडे तुम्ही काय काय कव्हर केलं रत्नागिरीमध्ये? आम्ही गणपतीपुळे, पावस एका दिवसातही आपण करू शकतो बरोबर. तुम्ही सकाळी गेलेलात भाटे बीच, भाटे बीचला पण जाऊन आलात आणि थिबा पॅलेस. तिबा पॅलेस. आता मी सर्व जे जे केलं तेच विचारतो त्यांना. आता तुम्ही इथे गेला होता काजू फॅक्टरीमध्ये, तुम्हाला तिकडचे काजू रिझनेबल वाटले? तो काजू प्राइसेस फार रिजनेबल आहे तो. आपण 650 kgला पण घेतले तिकडनं आणि ते व्यवस्थित वाटलेलं तुम्हाला? व्यवस्थित आहे. हं. इथे जसं सकाळचं वातावरण छान आहे तसं नाईटमध्येही तुम्हाला आवडतं इकडे बसायला बाहेर? हो हो रूम्स जसे आम्ही व्हिडिओमध्ये सांगितले तसेच आहेत? आणि तुम्हाला दोघांना काय वाटलं गेस्टबद्दल? मला तर मस्तच गेस्ट वाटलं. येतात तर आम्हाला चांगलंच हां हे आनंद होतो एकदम. आदर्श मुलगा आहे. आईचा एक आदर्श मुलगा मला आहे. गेस्ट येतात म्हणजे खूप आनंद वाटतं की असं कोणतरी आपल्या माहेरचं येतं. आपण ते host बद्दल काय सांगितलं नाही, ऍप्रिसिएशनच केलं नाही. How we would like, how you would like us, yeah. हां म्हणजे आपल्याला काही त्रास जाणवला म्हणजे गेस्ट बद्दल त्रास काही वेगळं वाटलं झाला का? नाही, त्रास होत नाही आम्हाला. आता असं झालं की ॲक्च्युली सवय झाली आता या सर्व गोष्टींची. तर कोणी काय मागितलं तरी आम्हाला उलट आवड येते. आता तुम्हाला एक सांगतो, आपल्या मेडकडे आपण जर कोणती गोष्ट मागितली तर त्या त्रास नाही बनवणार, पण आमच्याकडे जर खाली काय गोष्ट मागितली ना तर ती एक्साईट होते. अरे वा परत मागितलं, म्हणजे तिला आवडतं की तुम्ही ती थाली संपून परत मागितलात तर ती नाचायला लागली खाली. पण मी समजवलं तुझ्याकडे कोलंबी आहेच नाही बनवायला. हां व्हिडिओ बघा, या व्हिडिओ तुम्ही बघा ती नाचत. हां ते कवर झालं वाटतं ते. हा, मी केला कवर ते. आणि आम्हाला हे छान वाटलं की हे व्हेजिटेरियन आहे पण यांनी फिश खाल्ले आज. तुम्ही व्हेजिटेरियन आहे? मी व्हेजिटेरियन आहे. मग फिश अगोदर खाल्ली होती ना अशी हा, म्हणजे म्हणजे कधीतरी असं कधीतरी अशी? वर्ष झालं तर. आज त्यांनी खूप खाल्ले पण. आवडलं ना. माझी पण थाळी त्यांनी अर्धी संपवली, त्यांची पण संपवली. तुम्हाला हवी आहे मग दुसरी खायची. आणि जसं आमचं कन्व्हर्सेशन होतच होतं, आता ह्याच्या अगोदर पण मी ह्यांच्याशी बोलत होतो. तर आता आपण आयडिया काढली होती बघ की जर आपले सबस्क्रायबर येतात इकडे गेस्ट तर त्यांनी रेसिपीज बनवावी. तर या मॅडम आपल्याला आता नवीन रेसिपी दाखवणार आहे, त्यासाठी परत बुकिंग करा. परत मी येणार. ती उद्या थांबणार आहे. थांबणार आहे का उद्या? हां पण आम्हाला तुमच्या रेसिपीज हव्या. ठीक आहे. आमची मुलं कॅनडा आणि अमेरिकावरून येतील पुढच्या महिन्यात, तेव्हा मी प्लॅन करतो परत येण्याचा. ते आता मी हिंट म्हणजे पूर्ण टू फ्री तुम्हाला मिळून जाईल. हां आम्हाला फक्त गोल्डन रूम पाहिजे. तोपर्यंत सिल्वरला पण हां आता सिल्वरला पण 3 दिवसांनी एसी लागेल. म्हणजे आता कसं मीटरचा प्रॉब्लेम गेला आपला. हां तर आम्हाला एकदम छान वाटलं तुम्हाला. गोल्डन आणि सिल्वर बुक करू शकता. आणि आतापासून ना मी एक नवीन क्वेश्चन विचारणार, जे मला माहिती पडले की जे जास्त सक्सेसफुल येतात तिथे चांगले आहेत, एक्सपिरियन्स पर्सन आहे, त्यांना मी हा प्रश्न मी विचारून झालेलो आहे. तर तुम्हाला सर आणि तुम्हाला सर तुमचं क्वेश्चन काय, मी यंग जनरेशनला हा आन्सर द्यायचा मला. तुमच्या एक्सपिरियन्सनी आणि तुमच्या एक्सपिरियन्सनी सांगा की एका न्यू कमरला, जसं मी आहे बिगिनर आहे मी या स्टेजला, तर सक्सेसफुल होण्यासाठी काय करावं? तुम्ही ऑलरेडी म्हणजे तुमच्या सक्सेसच्या मार्गावर आहात. हां आणि न्यू पिढीला जर आपल्याला सांगायचं झालं की आपल्याला काय करायचं सक्सेसफुल व्हायला? तुम्ही जे हार्डवर्क करतायत, सो आय वुड लाईक टू से की देर इज नो सबस्टिट्यूट फॉर हार्डवर्क, आणि यू शुड लव्ह वॉट यू डू अँड डू वॉट यू लव्ह. हां आणि तुमचं काय उत्तर आहे याच्याबद्दल? डेडिकेशन ठेवा कामामध्ये आणि बाय हार्ट करा. ते असं बोज म्हणून करू नका काम तुम्ही. बरोबर. तर तुम्ही ते सक्सेस मिळणार म्हणजे मिळणार. हां म्हणजे म्हणजे करायचं म्हणून काम करायचं नाही, त्यात आनंद पण उठला होमस्टे पाहिजे. पण असं ॲज अ बिझनेस असं नाही, पण आवड पण तुम्ही पाहिजे. आवड पण पाहिजे. सोशल हे म्हणून पण तुम्ही त्याकडे हे करा. And how you You will get more how you success. are serving, keep it like that only. म्हणजे जसे Don't become over big and हां समजलं be मला. your normal, like you're Normal. loving Omkar. Yes. Yes, and kind and clean. म्हणजे एक शॉर्टमध्ये आन्सर हाच आहे ना की And आवडी keep your passion up. Yeah. हां आवडीचं काम हार्डवर्कनी करा, हेच आहे ना सक्सेसफुल व्हायला. असे प्रश्न नवीन येतील ना त्यांनी पण रेडी राहा, विचारेल मी असे प्रश्न. तर आम्हाला एकदम छान वाटलं तुमच्याशी बोलून. मी यांच्याकडून पण आयडियाज घेतले, यांचं काय जेवण असतं काय असतं, आणि गप्पा पण मारले. म्हणजे गप्पा मारायला मी चांगला आहे ना? खूप छान वाटलं गप्पा मारून. हां त्याने टेस्टनी पण एक रेसिपी घेऊन यायची. हां. एकदम फ्रेंडली बोलला आणि एकदम असं वाटलं नाही की आम्ही आता इथे जरा आलोय वरती असं. खालती पडले म्हणून, नाही तर आम्ही तर तुम्हाला सोडलं पण नसतं. आणि तुम्हीही कोऑर्डिनेट करणारे गेस्ट आहात. म्हणजे असं नाही झालं, आमच्याकडून पण अपडाऊन होतात कोणत्या गोष्टी ज्या आमच्या कंट्रोलमध्ये नसतात, त्या गोष्टी पण अपडाऊन होतात, पण तुम्ही त्याला घेऊन काही इश्यूज नाही केल्यात. या गोष्टीसाठी तुमची पण मी तारीफ करतो.
तर तसे गेस्ट असतील तर कसं मग एक बिझनेस रन करायला पण आपल्याला छान वाटतं. तुम्ही पण स्टार्टिंगला म्हणालात की आपल्याला एक पर्टिक्युलर ह्यांना सपोर्ट करायला पाहिजे तसं, आणि तुमचं पण बिहेवियर आणि सर्वांचं बिहेवियर एकदम छान. आणि आम्हाला छान वाटलं की यूट्यूबमध्ये आपण जे दाखवतो आहे ते प्रेक्षकांना आपल्याला आवडतं आहे सर्व, आणि तेवढं प्रेम जे 100% आम्हाला समजलं की तेवढं आपल्याला बाहेरून मिळते. त्यासाठी आम्हाला एक आता हे कसे सबस्क्रायबरच आहेत, आपल्याला प्रत्यक्ष दिसत नव्हते पण आता दिसतात. तर ह्यांच्या दोघांच्या बोलतात ना वतीनं आपण सर्व जे 5 लाख सबस्क्रायबर त्यांना आम्ही थँक्यू म्हणतो की तुम्ही आमच्यावर एवढं प्रेम करताय. मी पहिली बोलायची का मला कोण भेटत नाही. आपल्याला कोण दिसत नाहीत. वाटलं असं की जाऊ की नको होमस्टेला तर बिंदास मला या. तेव्हा But माझा ड्रीम बिंदास या I इथे. met her. सगळं म्हणजे छान आहे. She celebratory, I met celebratory. त्यांचं स्वप्न होतं की तुम्हाला भेटायचं. भेटायचं. आणि हिचं पण माझं पण मी तर पूर्ण पण गाडी ते- आईला भेटत आईला भेटत. पूर्ण गाडीमध्ये 12 तास मी शुभांगी कीर बद्दलच बोलत होते तुम्ही मला एक वेगळ्या नंबरनी पण मेसेज केला होतात ना. माझ्या नंबरवर. हां, कारण बुकिंग ह्यांच्या नंबरवरून झाली होती. कारण माझा फोन मी आणणार होते पण तो म्हटलाय मला ठेव. तो मग हा, त्या हा. नंबर कॅन्सल करून यांच्या नंबरवर बुकिंग केलं. नाही मी ते लँडमार्क कॅन्सल म्हणजे मग फटाफट राहतच ते सूत्र हलवले. मग यांचं लँडमार्क होतं ना आधी म्हटलं नाही म्हणलं ते आधी मिळालं नाही तर शुभांगी काय करायचं आहे. समजलं. पण नेक्स्ट टाइम तुम्हाला आवडेल इथे यायला परत हो नक्की. डेफिनेटली बाय ऑल मीन्स. आणि येणारच. या. आणि तोपर्यंत आपण नवीन नवीन रेसिपीज ज्या आम्ही ठरवलेल्या आहेत ते आम्ही परत इंट्रोड्यूस करू तुमच्या सर्वांतर्फे. आणि तुम्ही पण काही ना काही एक रेसिपीज घेऊन या. मॅडम तुम्ही जसं सांगितलं ते आम्हाला दाखवायला पाहिजे तुम्ही. हां, मग तसं आम्ही सर्वांना देऊ खायला मग. ठीक आहे. तर तुम्हाला अजून काय म्हणायचं, तुम्हाला दोघांना काय म्हणायचं? आम्हाला तर खूप आनंदच झालाय. कांदा टोमॅटो असं सगळं मसाला वगैरे टाकून खाल्लं ना छान. चला ते आता टाकून उद्या मला गाडीतच मुंबईला न्यायला. तुमचा ऍड्रेस द्या मी तुम्हाला कुरिअर करते. आता ह्या कन्व्हर्सेशनला मी एक क्वेश्चन विचारतोय. And coming here, you really we got good friends. हां, तेच म्हणणार होतो. नाही पहिलं माहिती असतं तर आम्ही इथेच बनवलं असतं. आता बनवून पण वरती आणलं असतं. आता बघ आपल्या रूलप्रमाणे आपण इकडे फॅमिलीज बोलवतोय. काहीतरी स्ट्रिक्ट रूल्स आहेत की 2-3 रूल्स जसे अल्कोहोल स्मोकिंग मला ते नको. I like that. त्यामुळे कसं झालं इथेही एक फॅमिली आलेत. हे बघा आज हे दोघंच आले आणि हे पण दोघंच आलेत. ठीक आहे. तर तुम्ही दोघं सांगा की गोल्ड सिल्वरमध्ये तुम्ही हात वरती, तर तुमची बॉन्डिंग झाली. एकदम छान फ्रेंड झालो आम्ही. हां, म्हणजे हेच आपल्याला पाहिजे होतं ना की जर दुसरी फॅमिली दुसऱ्या फॅमिलीला भेटते तर ती व्यवस्थित राहावी. कोणाला याच्यामुळे त्यांना त्रास नको आणि त्यांच्यामुळे ह्यांना त्रास नको. तरी इथे जर तुम्ही येताय ना तर एक दिवशी बघ ते खाली चौघांनी ग्रुप केला होता. हां, तुम्हाला हे पण सांगतो ते इथे आलेत ना तर गणपतीच्या एक दुसऱ्याच्या घरी पण जायला लागलेत. हां, त्यांच्या स्टेटसमध्ये मला समजतं. मग तुम्ही पण एक दुसऱ्यांना करणार आहे. हा, गोव्याला जाणार त्यावेळेस आम्ही हॉटेलला बिल नाही भरणार. हां, आणि तुम्ही नाशिकला जा मग. ओके. एवढं तुमच्याकडे म्हणजे एवढं कॉर्डियल ॲटमॉस्फिअर आहे. हे सर तुमच्यामुळे पॉसिबल झालं. तुमच्यामुळे हा. possible झालंय. तुमचे ते आलो म्हणून. ओके. मग आम्हाला हेच पाहिजे होतं की आपल्यामुळे सर्वांची बॉन्डिंग झाली पाहिजे आणि सर्वांनी एक दुसऱ्यांना ओळखलं पण पाहिजे. म्हणजे आमचं काम व्यवस्थित चालू आहे इकडे. आणि तुम्हाला दोघांना पण आल्याबद्दल थँक्यू, आणि तुम्हाला दोघांना पण आल्याबद्दल थँक्यू. Thank you. तुम्हाला सर्वांना बिग थँक्यू. Big thank